क्रीडा स्पर्धांमधील महिलांचा सहभाग वाढवण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारच्या केवळ महिला मुलींसाठी असलेल्या वुमेन्स लीग योजनेअंतर्गत सायकल स्पर्धेचं आयोजन सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाच्या मार्गदर्शनानुसार सायकलिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्रने केले आहे। ही स्पर्धा बारामतीमध्ये 21 आणि 22 ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आली आहे। स्पर्धेविषयी अधिक माहिती देताना सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे उपाध्यक्ष आणि स्पर्धेचे संघटन सचिव प्रताप जाधव यांनी सांगितलं की या स्पर्धेच्या माध्यमातून महिलांच्या मुलींच्या क्रीडा गुणांना वाव देणे, स्पर्धांचा सराव होणे आणि त्यामधून गुणवान महिला मुली खेळाडूंची निवड करून त्यांना प्रोत्साहन देण्याचा केंद्र सरकारचा उद्देश आहे। प्रथम विभागीय स्तरावर आणि नंतर राष्ट्रीय स्तरावर या स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहेत। सायकलिंग खेळाच्या वुमेन्सचे लीग स्पर्धा रोड आणि ट्रॅक प्रकारात होणार आहेत। पूर्व, पश्चिम व उत्तर व दक्षिण अशा 4 विभागात या स्पर्धा होतील। पश्चिम विभागाची रोड प्रकारातील पहिली स्पर्धा महाराष्ट्रामध्ये बारामती तालुका बारामती जिल्हा पुणे येथे 21 आणि 22 ऑक्टोबर रोजी बारामती शहरामधून भिगवणला जाताना 3 किलोमीटर अंतरावर पाटस्ते लिमटेक गावादरम्यान नवीन तयार होत असलेल्या जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी महामार्गावर होणार आहे। या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ 21 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजता आणि पारितोषिक वितरण समारंभ रविवार 22 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता शरवी फाउंडेशनच्या अध्यक्षा शर्मिलाताई पवार यांच्या हस्ते स्पर्धेच्या ठिकाणी होणार आहे। स्पर्धेविषयी अधिक माहिती देताना स्पर्धेच्या तांत्रिक संचालिका आणि राष्ट्रीय प्रशिक्षक दीपाली पाटील यांनी सांगितलं की या स्पर्धा सब ज्युनियर, ज्युनियर आणि सिनियर अशा वयोगटात होतील। स्पर्धेसाठी कोणत्याही बनावटीची सायकल चालणार आहे। स्पर्धा टाइम ट्रॉयल आणि मास स्टार्ट या प्रकारात होतील। तसेच सब ज्युनियर वयोगटात केवळ भारतीय बनावटीच्या सायकलींची स्पर्धा होणार आहे। स्पर्धेमधील विजेत्यांना एकूण 1,20,000 रुपयांची पारितोषिके देण्यात येणार आहेत। पत्रकार परिषदेला शिवछत्रपती पारितोषिक सन्मानित आणि स्पर्धेच्या मुख्य पंच मीनाक्षी शिंदे, मिलिंद झोडगे, बिरू भोजने आदी मान्यवर उपस्थित होते। केंद्र सरकारची ही योजना आहे। केंद्र सरकारने महिला आणि मुलींचा सहभाग क्रीडा क्षेत्रामध्ये खेळामध्ये वाढावा जास्तीत जास्त, त्या दृष्टीने ही स्पर्धा, ही योजना गत सालापासून सुरू केलेली आहे। या योजनेअंतर्गत ज्या सायकलिंगसाठी 4 विभाग केलेले आहेत देशाचे, आणि 4 विभागांतर्गत रोड आणि ट्रॅकसाठी वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जातात। पहिलं विभागीय स्तरावरती होते। पश्चिम विभागाच्या ज्या पहिल्या स्पर्धा आपण बारामती येथे आयोजित करतो आहोत, बारामतीमध्ये या जगद्गुरू संत तुकाराम महाराज मार्गावरती या स्पर्धा होणार आहेत। यामध्ये 14, 16, 14, 17, 18 आणि सिनियर असे 3 वयोगट आहेत। आणि भारतीय बनावटीची सायकल कोणतीही सायकल या स्पर्धेसाठी आपण वापरू शकतो। 10 वर्षापासून 40 वर्षापर्यंतच्या मुली महिला यामध्ये सहभागी होऊ शकतात। या स्पर्धेतील जे विजेते आहेत त्यांना एकूण 1,40,000 ची 1,20,000 ची बक्षिसं दिली जाणार आहेत। त्याशिवाय केंद्र शासनाचे जे स्वाईचे डायरेक्टर त्यांच्या सहीचं सर्टिफिकेट सहभागासाठी विजेत्यांना सर्टिफिकेट आणि मेडल्स ट्रॉफीज दिली जाणार आहेत। या स्पर्धा 21 आणि 22 तारखेला बारामती शहरामध्ये होती। बारामती शहरामध्ये पाटस आणि हा जो मार्ग लिमटेक मार्ग आहे त्या पाटस लिमटेक मार्गावरती होणार आहे।